आज आपण बनवत आहोत ज्वारीची भाकरी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे ज्वारीचं चाळलेलं पीठ आणि मीठ, पाणी। भाकरीच्या पिठामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात। आता आपण भाकरीचं पीठ मळून घेऊयात। आपण हे पीठ मळून घेऊयात। पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपण हे मळत राहायचं। त्यासाठी मी थंड पाणीच वापरलेलं आहे। आता हे पीठ हलकं हलकं झालेलं आहे। आपण आता भाकरी थापायला सुरुवात करूयात। खाली पीठ टाकून घ्यायचं। तवा चांगला तापू द्यायचा। आता ही भाकरी आपण तव्यावर टाकून घेऊयात। मग पाणी लावून घेऊयात। आपण तोपर्यंत दुसऱ्या भाकरीची तयारी करूयात। भाकरीचं पाणी सुकण्याच्या आत आपण भाकरी उलटून घेऊया त्याला। तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊयात।
अर्धी अर्धी भाकरी अशी शेकून घ्यायची. नंतर ही दुसरी बाजू आपण खाली टाकायची. आपण दुसरी भाकरी आता त्यावर टाकून घेऊया. पहिल्या भाकरीप्रमाणेच आपण त्याला पाणी लावून घेतलेलं आहे. भाकरी सुकण्याच्या अगोदर ही पालथी घालून घेऊयात. आपण जेवढं त्याला चुरूत आणि छान मळूत पीठ हलकं होईल तेवढी भाकरी छान होती. भाकरी आपण मोठ्याच गॅसवर शेकायची म्हणजे छान शेकल्या जाते. आता आपण ह्याची दुसरी बाजू टाकूयात. आता ही बाजू आपण तव्यावर टाकून घेऊयात. हे झाले गरम गरम भाकरी. ह्यासोबत आपल्याला शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, पिठलं वगैरे फार छान लागतं. मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही त्याची लिंक पाहू शकतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.